कोणा परत शेतकऱ्याला दुसऱ्याला लागतं इतका ठरलेला भाव देणं त्याला बंधनकारक आहे. मग आम्ही तो प्रश्न विचारतो की समजा तुमचा जे भाव ठरला होता त्याच्यापेक्षा जो बाजारभाव कमी आला मग ते मधले जे रक्कम आहे त्याचं काय करायचं, तर ते मधली रक्कम व्यापाऱ्यालाच भरणं बंधनकारक आहे, शेतकऱ्याला नुकसान होऊ नये द्यायचं. समजा तुमचं ठरलं 1000 रुपयांनी एखादी वस्तू घ्यायची तुमच्याकडून आणि त्याचा बाजारभाव आला 800 रुपये, पण तुमचं माझा 1000 ठरलंय तर मला तुम्हाला 1000 द्यावेच लागणार कोणत्याही परिस्थितीत. ठीक आहे, तसंच महत्वाचं आहे ना, नाही तर शेतकऱ्याला कुणीच पुन्हा वाली नाही नाही त्याच्यासाठी. आता आम्ही मोबाईल वर ह्याच्यावर ऐकायलो त्याच्यासाठी किंवा भांडण त्याच्यासाठी. म्हणून मी म्हणले मला येऊ द्या बोलू द्या, मला विचारू तर द्या की लोकांच्या मनात शंका काय आहे. खरं ना, आम्हाला जी शंका तीच आहे किंवा आपला माल ती जर नेला गेली तर आपण न्यायचा कुठं? नाही नाही नेणार हा पर्यायच नाही. नाही नेण्याचं किंवा कमी जास्त भाव झाला तर त्याच्यातला जे फरक आहे बाजारभावातला आणि तुमच्या ठरलेल्या रकमेतला ते त्यांना व्यापाऱ्याला बंधनकारक.